छत्रपती संभाजी महाराजांची हत्या कशी करण्यात आली याच्याविषयी औरंगजेब मुआसिरी आलमगिरी यामध्ये असं सांगतो. त्या कुधर्मी इस्माने म्हणजेच छत्रपती संभाजी महाराजांनी पूर्वी बादशाहच्या कृपांची किंमत दुर्लक्षली होती. तो पहिल्यांदा स्वतःच्या दृष्ट बापाबरोबर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर बादशाहकडून आणि दुसऱ्यांदा दिलेरखाना करून पळून गेला होता. म्हणून त्याच रात्री त्याला दृष्टीहीन करण्यात आले आणि दुसऱ्या दिवशी कवी कलश याची खोटे बोलणारी जीभ वाचाहीन करण्यात आली. नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील इस्लामी राजवटीचे स्वरूप या पर्वातील युद्धकैद्यांची कत्तली या विषयावरती चर्चा करणार आहे. युद्ध म्हणले की रक्तपात आला आणि त्या रक्तपातानंतर शरण आलेले युद्धकैदी आलेच. या युद्धकैद्यांचा कशा पद्धतीने अमानुषपणे जो खेळ चालवला होता इस्लामी राजवटींनी तो आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. वेगवेगळ्या उदाहरणांच्या स्वरूपात आपण या युद्धकैद्यांचा कशा पद्धतीने हाल करण्यात आले होते हे बघून घेणार आहोत. इल्तुतमिशचा नातू सुलतान नासरुद्दीन मुहम्मद याची कारकीर्द 1246 ते 1266 ही होती. याचा सर्व राज्यकारभार त्याचा बलबन नावाचा एक तुर्की सरदार पाहत असे. त्याच्या ज्या स्वारीचे वर्णन मी तुम्हाला सांगणार आहे त्याची पार्श्वभूमी थोडक्यात सांगतो. धार्मिक आणि आर्थिक जुलूम असह्य झाल्यामुळे इस्लामी राजवटींमध्ये हिंदू रयतेचे उठाव अधूनमधून होतच असत. या उठावाचे स्वरूप काय असायचे? शेतकरी कर देणे बंद करायचे आणि त्यांच्या मुलकातून होणाऱ्या वाहतुकीवर कर बसवायचे. अशा त्यांना जमेल त्या पद्धतीने ते राजकर्त्यांना प्रतिकार करायचे. तत्कालीन दरबारी इतिहासामध्ये त्यांना चोर, दरेडखोर किंवा बंडखोर असे म्हटले जायचे. पण त्यांच्यावर हजारोंच्या संख्येने सैन्य पाठवायला लागायचे. हजारो लोकांची कत्तल व्हायची. त्यांची बायका मुले गुलाम म्हणून विकली जायची. एवढे सगळे करूनही ती बंडे कायमची शमत नव्हती. औरंगजेबाच्या राजवटीच्या अखेरपर्यंत ती चालूच असायची. कधी इथे कधी तिथे. अर्थात हे लोक काही चोर किंवा बंडखोर नव्हते. जुलूम असा झाल्यामुळे त्यांनी शस्त्र उचललेले होते. त्यांच्यात संघटन नसेल, शिस्त नसेल, त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांसारखा नेता लाभला नसेल, पण ते चोर किंवा दरोडेखोर नव्हतेच. बलबनने जी स्वारी केली ती अशीच एका डोंगराळ मुलखातल्या हिंदू बंडखोरांवरती केली होती. तिथे तर हिंदूंची कत्तल झालीच, शिवाय तिथून त्याने हिंदूंचे 250 प्रमुख पकडून आणले आणि दिल्लीला नेऊन दिल्लीबाहेर त्यांना हत्तीच्या पायाखाली देण्यात आले. त्यातील काही जणांना तुर्कांनी तलवारीने कापून काढले आणि काही जणांना म्हणजेच त्याच्यातील 100 जणांना डोक्यापासून पायापर्यंत सुरीने त्यांची कातडी सोलून दिल्लीच्या दरवाजावरती टांगण्यात आली. ही सर्व हकीकत मिनाजुद्दीनने त्याच्या तबाकात मिसरी या ग्रंथात सांगितलेली आहे. तो तेव्हा दिल्लीच्या सुलतानाचा मुख्य न्यायाधीश होता. ते वर्णन करताना त्याने लिहिले आहे की 2-2 हिंदूंचे 4-4 हिंदू करण्यात आले, म्हणजेच त्यांना कापून टाकण्यात आले. त्याला तो हा विनोद वाटायचा. त्यांच्या दृष्टीने विनोद असला तरी सुद्धा किती गंभीर मुद्दा होता हा. पुढे अल्लाउद्दीन खिलजीने 1303 मध्ये चितोड किल्ला काबीज केला होता. तो किल्ला काबीज केल्यानंतर जे युद्ध थांबले त्याच्यानंतर त्याने हुकूम दिला की दिसेल त्या हिंदूला कापून काढा. त्यानुसार एका दिवसात 30,000 हिंदूंची कत्तल करण्यात आली. ही सर्व हकीकत तेव्हा अल्लाउद्दीन बरोबर त्याच्या स्वारीत हजर असलेला प्रसिद्ध फारसी कवी अमीर खुसरो याने खजाईन उल फुतुह म्हणजे विजयाचे खजिने या त्याच्या फारसी ग्रंथात लिहून ठेवलेले आपल्याला सहजपणे आढळून येते. तैमूर लंगाने 1398 मध्ये भारतावरती स्वारी केली. भारतातील सुलतान दुर्बल झाले होते आणि काफिर शिरजोर झाले होते. त्यामुळे त्यांच्या विरुद्ध जिहाद म्हणून आपण ही स्वारी केली असे मुल्फुजात इ तिमुरी या त्याच्या आत्मचरित्रात त्याने लिहून ठेवलेले आहे. तो जिहाद होता असा उल्लेख त्याने ग्रंथात 10 ठिकाणी केलेला आहे. अशा जिहादामध्ये लूट केली जातेच. ती जिहादी योद्ध्यांना त्यांनी पत्करलेल्या धोक्याचे, त्यांनी पत्करलेल्या कष्टाचे या जगात मिळालेले त्यांचे ते पारितोषिकच असते. त्याच्याबरोबरच त्यांना या जगामध्ये जो नावलौकिक मिळतो तो वेगळाच असायचा. या जिहादी स्वारीत तैमूरलिंगाने जी कत्तल केली त्यांची वर्णने त्याच्या मुल्फुजात इ तिमुर या ग्रंथात आहेत. त्यापैकी फक्त 2च कत्तली सांगतो. दिल्लीबाहेर लोणी नावाचे एक गाव होते. तेथील सर्व गावकरी पकडण्यात आले. त्यातील हिंदू व मुसलमान वेगवेगळे करण्यात आले आणि हिंदूंची कत्तल करण्यात आली. त्याने जे लोक कैदी म्हणून धरून ठेवले होते अशा 1 लाख हिंदूंची सैन्याने त्यांच्या हुकुमावरून दिल्लीबाहेर कत्तल केली. अकबराने 1568 मध्ये चितोडचा किल्ला काबीज केला. किल्ल्यात 8,000 लढवय्ये राजपूत होते आणि 40,000पेक्षा जास्त शेतकरी होते. अर्थात त्यांनी आजूबाजूच्या गावामधून आपल्या बायका मुलांसह किल्ल्यात आश्रय घेतला असला पाहिजे. अकबराच्या दरबारातील इतिहासकार अबुल फजल सांगतो की विजय झाल्यावर रयतेच्या सबबीचा म्हणजेच विनवण्यांचा काहीही उपयोग झाला नाही. याच्यावरून तुम्ही ठरवा की अकबर हा कसा होता. कत्ले आमचा हुकूम झाला आणि जवळजवळ 30,000 माणसे त्या सार्वत्रिक कत्तलीत मारली गेली. अकबर नाम्यात चितोडच्या वेड्याचे जे वर्णन आहे त्यात त्याला एका ठिकाणी जिहाद असे म्हटलेले आहे. मुघल सैनिकांचा उल्लेख करताना अनेकदा गाजियान म्हणजे धर्मयोद्धे असा झालेला आहे. अकबराने चितोड किल्ला काबीज केल्यावर आपल्या विजयाची घोषणा करणारे जे पत्र म्हणजेच फतहनामा आपल्या अधिकाऱ्यांना पाठवल्या त्यावरून या मोहिमेचे जिहादी स्वरूप स्पष्ट होते.
यात जिहाद हा शब्द 4 वेळा वापरलेला आहे, काफिर असा शब्द निदान 8 वेळा तरी वापरलेला आहे आणि इस्लामचे ध्वज, इस्लामचे लोक, इस्लामचे लष्कर, इस्लामचे सैनिक असे इस्लामी उल्लेख 5 वेळा तरी करण्यात आलेले आहेत. त्यात कुराणातील निदान 20 वचने उद्धृत केलेली आहेत आणि त्यापैकी बहुतेक वचने ही हिंदूंच्या किंवा काफिरांच्या युद्धाविषयी किंवा जिहादाविषयीच आहेत हे आपल्याला सहजपणे समजून येते. शहाजहानच्या कारकिर्दीत इंग्रज ईस्ट इंडिया कंपनीच्या नोकरीतील पीटर मंडी नावाचा एक मनुष्य काही काळ कंपनीच्या आग्र्यातील वखारीत होता. तो 1632 मध्ये आग्र्याहून पाटण्याला जात होता. वाटेवर हिंदू रयतेचे बंड चालू होते. पीटर मंडीने त्याच्या डायरीत त्याने रोज पाहिलेली जी दृश्य होती, वाटेतील गावे, त्यांच्यातील अंतरे इत्यादी तपशील पूर्णपणे लिहून ठेवलेला आहे. ती अंतरे मी आजच्या परिमाणात सांगतो. त्याने 80 किलोमीटर्स अंतरात मुंडक्याचे 200हून अधिक मिनार पाहिले होते. त्याने त्या मिनारांचे वर्णन करून ठेवलेले आहे. प्रत्येक मिनारात साधारण 10-12 फूट उंचीचा होता. बुर्जासारखा वाटोळा आणि त्याच्या बाहेर केलेल्या कोनाड्यांमध्ये मुंडकी लावलेली असत. प्रत्येक मिनारात असे 30 ते 40 मुंडकी असत. फक्त 200 मिनार आणि सरासरी मनाने जर पकडले तर प्रत्येकात 40 मुंडकी या हिशोबाने 80 किलोमीटर्स अंतरात 8000 मुंडकी होतात. म्हणजे दर किलोमीटरला सरासरी 100 मुंडकी होतात. हा सगळा प्रताप करणाऱ्या मुख्य सेनाधिकाऱ्याचे नाव होते अब्दुल्ला खान फिरोज जंग. मंडीने याच्या आधीही 1631च्या डिसेंबरमध्ये कोईल नावाच्या गावात मुंडक्यांचे मिनार पाहिले होते. कोईलचे आत्ताचे नाव अलीगड, जिथे मुस्लिम युनिव्हर्सिटी आहे तेच ते अलीगड. पुढे 1633 मध्ये सुरतेला जाताना वाटेत त्याने झाडाला टांगलेली माणसे, सुळी दिलेली माणसे पाहिलेली होती आणि त्यांचे जे पराक्रम होते, म्हणजे इस्लामी सरदारांचे जे पराक्रम होते त्यांची नावेही त्यांनी नमूद केलेली होती. एकाचं नाव होतं सैफ खान, दुसऱ्याचं नाव होतं बकीर खान, तिसऱ्याचं नाव होतं फरजंद खान आणि असे बरेच खान होते या जिहादा पाठीमागे. वर ज्या अब्दुल्ला खान फिरोज जंगाचा उल्लेख केला त्याच्याच हयातीत म्हणजे 5 वर्ष आधीचा एक किस्सा आहे. 1627 मधील एक प्रसंग सांगतो. शेख फरीद भकरी याने तझहीरकात उल वखणानी नावाच्या मुघल मनसबदारांचा अरबी चरित्रकोशच तयार केलेला होता. त्यात या अब्दुल खानाचे चरित्र आहे. बकरी त्याला भेटला होता आणि बकरीने त्याला एकदा विचारले, तुम्ही आयुष्यात अनेक जिहाद केले असतील, आतापर्यंत तुम्ही किती काफिर मारले असतील? त्यावेळी त्याने उत्तर दिले, मी 2 लाखाहून अधिक काफिर मारलेले आहेत आणि 5 लाखाहून अधिक काफिर स्त्री पुरुषांना मुसलमान करून गुलाम म्हणून विकून टाकलेले आहे. त्याने अशीही बडाई मारली याच्यापुढे की मी काफिरांना ठार मारले, त्यांच्या मुंडक्यांचे मिराण उभारले असते तर आग्रा ते पटना या अंतरात त्या मिनारांच्या 2 रांगा झाल्या असत्या. आग्रा ते पटना हे अंतर 800 किलोमीटरचे आहे. तेव्हा अब्दुल्ला खानाची ही बडाई काही पोकळ नव्हती हे सहज आपल्याला लक्षात येते. हा त्याचा स्कोर होता 1627 पर्यंतचा. पुढे 1632 मध्ये त्याने आणखी तो वाढवला होता. हा अब्दुल्ला खान नक्षबंदी पंथाचा एका सुफी धर्मोपदेशकाचा प्रिय शिष्य होता. काही लेखकांचे असे प्रतिपादन असते की कत्तलीमध्ये सांगितलेल्या ज्या संख्या असतात त्या अतिशयोक्ती मानाव्यात. त्यावर मी असंच सांगेन, ठीक आहे बाबा, तुमच्या समाधानाकरिता त्या संख्या कमी करून घेऊ. कितीने कमी करू? 1ने, 10ने, 100ने, 1000ने तरीही नाही समाधान होत. पण 5000ने जरी कमी केले तरी चित्तोडचं उदाहरण बघितलं तर तेथील कत्तलीची संख्या 30,000 होती. त्याच्यातून 5000 जर कमी केले तर उरते 25,000. आता तरी समाधान झाले की नाही? की अतिशयोक्ती असा शेरा मारून विषय सोडून द्यायचा? कत्तली झाल्यात नाहीत असे समजायचे का आम्ही? दुसरी गोष्ट, अतिशयोक्ती केली असेल तर ती का केली असेल? राजकर्ते खुश व्हावेत म्हणूनच ना. कत्तलींची अशी अतिशयोक्ती वर्णन वाचून खुश होणं ही विकृती नाही का? याच्यावरती विचार होणं गरजेचं आहे. आणि जर अशी विकृती असेल तर ती कृतीत उतरवणे त्यांना अवघड नव्हते. चौथी गोष्ट, संख्या मोठी असली तरी ती खोटीच असते असे नाही. अलीकडचे एक उदाहरण देऊन तुम्हाला हे पटवून देतो. हिटलराने 60 लाख ज्यू लोकांना ठार मारले होते. प्रथम त्यांना गोळ्या घालून आणि नंतर मग गॅस चेंबरमध्ये कोंबून त्यांची कत्तल करण्यात आली होती. आणि ही गोष्ट पुरावानिशी सिद्ध आहे. ती संख्या फार मोठी आहे. मला 60 लाख ही संख्या मोठी वाटते. 6 लाख ही संख्या सुद्धा मला मोठी वाटते. एवढेच नव्हे तर 600 लोकांना गॅस चेंबरमध्ये घालून मारणे ही संख्याही मला खूप मोठी वाटते. पण एवढी संख्या मला आणखी कोणालाही मोठी वाटली तरी त्याच्यावरून ती गोष्ट खोटी ठरत नाही. वर जी मोजकी उदाहरणे दिलेली आहेत ती संख्येने मोठमोठ्या कत्तलीची आहेत. इस्लामी राजकर्त्यांना प्रतिकार करणाऱ्या इतकेच नव्हे तर ज्यांनी विरोध दर्शवला अशी ज्यांच्याविषयी राजकर्त्यांना शंका वाटेल त्यांना देखील हाल करून ठार मारण्यात येईल. पंजाबात गोविंदवाल, आता गोविंदवाल येथे राहत असलेले शिखांचे 5वे गुरु अर्जुन यांना मे 1606 मध्ये जहांगीराच्या हुकमावरून हाल करून ठार करण्यात आले. त्यांनी हातात शस्त्र उचललेले नव्हते. काय होता त्यांचा गुन्हा? जहांगीर त्याचा मुलगा खुसरोने याच्या बंडाची हकीकत सांगताना त्याच्या तुझुक ई जहांगीरी या आत्मचरित्रात तो लिहितो. बियास नदीच्या काठी गोविंदवाल येथे अर्जुन नावाचा एक हिंदू
गुरुत्वाच्या पोशाखात असे. त्यामुळे अनेक भोळसट हिंदूच नव्हे तर अडाणी व मूर्ख मुसलमानांना त्यांनी स्वतःच्या वागणुकीने व वर्तनाने वश केले होते. लोक त्याला गुरु म्हणत होते. 3-4 पिढ्यापासून त्यांनी हे दुकान जोरात चालवलेले होते. हे अस्त्याचे दुकान बडतर्फ करावे आणि त्याला इस्लामच्या लोकांच्या वर्तुळात दाखल करावे, म्हणजेच मुसलमान करावे, असे काही काळापासून माझ्या मनात होते. शेवटी या काळात खुसरो त्या रस्त्याने गेला तेव्हा त्या अज्ञात व क्षुद्र इस्माने म्हणजेच गुरु अर्जुन यांनी त्याची भेट घेण्याचा विचार केला. त्याचा मुक्काम जिथे होता तिथे खुसरो उतरला आणि तो येथून त्याला म्हणजे खिसरोला भेटला. त्याने बऱ्याच गोष्टी सांगितल्या आणि त्याच्या म्हणजे खुसरोच्या कपाळावर केशराचे बोट म्हणजे ज्याला हिंदू परिभाषेत टिळा असं म्हणतात तो लावला. आता हिंदू तत्वज्ञानानुसार आता हा जो टिळा लावणे असतो तो शुभ शकुनच असतो. परंतु ही घटना समजल्यावर त्याचा म्हणजे गुरु अर्जुन यांचा गर्विष्ठपणा माझ्या पूर्णपणे ध्यानी आला. त्याला हजर करावे असा हुकूम मी दिला. त्याची घरेदारे व मुलेबाई मुर्तजा खानास बहाल केली. त्याची मालमत्ता जप्त केली आणि त्याला हाल करून ठार करण्यात मारावे असे फरमान सुनावले. शेख निजाम ठाणेसरी हा खुसरोला भेटत होता आणि आनंददायी वार्ताने खुश करून मार्ग भ्रष्ट करीत होता. म्हणून जहांगीराने त्याला वाट खर्च देऊन मक्केला जाण्यास फरमावले होते, असा उल्लेख तुझुकी जहांगीरीमध्ये त्याने केलेला आहे. गुरु अर्जुन यांच्यावर खिसरोला बहकविल्याचा आरोप नव्हता, त्याचे स्वागत केल्याचा तेवढा होता. शेख निजाम ठाणेसरी याच्यावर तर खुसरोला बहकवण्याचाही आरोप होता, पण त्याला फक्त मक्केला जाण्याची म्हणजे हद्दपारीची शिक्षा जहांगीराने सुनावली होती आणि गुरु अर्जुन यांना मात्र हाल ठार करून मारण्यात आले होते. कारण उघड आहे, ठाणेसरी मुसलमान होता तर गुरु गोविंद सिंग हे हिंदू शीख होते. दुसरी गोष्ट, जहांगीराचा त्याच्यावरती पूर्वीपासूनच दात होता आणि त्यांना मुसलमान करण्याचा त्याचा विचार होता हे त्याने स्पष्ट सांगितलेले होते. मथुरेच्या परिसरातील जाटांनी 1669 मध्ये मुघल सत्तेविरुद्ध उठाव केला. त्यांचा नेता गोखला जाट शेवटी कैद झाला. त्याला आग्रा येथे औरंगजेबासमोर हजर करण्यात आले. औरंगजेबाच्या हुकुमाने त्याला जाहीरपणे एक अवयव तोडून ठार करण्यात आले. त्याचा मुलगा व मुलगी यांना मुसलमान करून वाढवण्याकरिता जवाहीर खानाच्या ताब्यात देण्यात आले आणि त्याच्या मुलीचे औरंगजेबाच्या एका मुसलमान नोकराशी लग्न लावून देण्यात आले. ही सर्व हकीकत मुआसिरी आलमगिरी याच्यात नमूद केलेली आहे. काश्मीरी हिंदूंना जबरदस्तीने बाटवण्यात येत असल्याचे गाऱ्हाणे त्यांनी 1675 मध्ये शिखांचे 90 गुरु तेग बहादूर यांच्या कानी घातले. गुरु त्यांना धीर देऊन म्हणाले, जर तुम्ही गुरु तेग बहादूरांना मुसलमान करू शकाल तर आम्हीही मुसलमान होऊ असे अधिकाऱ्यांना जाऊन सांगा. गुरु तेग बहादूरांना आणि भाई मतीदास, भाई सतीदास व भाई दयालदास व त्यांच्या अनुयायांना मुघल अधिकाऱ्यांनी कैद करून दिल्लीला नेले. इस्लामचा स्वीकार किंवा मृत्यू असे पर्याय त्यांच्यापुढे ठेवण्यात आले. त्यांनी मुसलमान होण्यास नकार दिला. त्या सर्वांना हाल करून ठार मारण्यात आले. छत्रपती संभाजी महाराजांची हत्या कशी करण्यात आली याच्याविषयी औरंगजेब मुआसिरी आलमगिरी यामध्ये असं सांगतो. त्या कुधर्मी इस्माने म्हणजेच छत्रपती संभाजी महाराजांनी पूर्वी बादशाच्या कृपांची किंमत दुर्लक्षली होती. तो पहिल्यांदा स्वतःच्या दृष्ट बापाबरोबर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर बादशाकडून आणि दुसऱ्यांदा दिलेर खाला करून पळून गेला होता. म्हणून त्याच रात्री त्याला दृष्टीहीन करण्यात आले आणि दुसऱ्या दिवशी कवी कलश याची खोटे बोलणारी जीभ वाचहीन करण्यात आली. त्या अनेक ईश्वरवादी, कुधर्मी व नरक नशिबात असलेल्या इस्मास म्हणजे संभाजी महाराजांना मुसलमानांनी कैद करणे व ठार मारणे आणि इस्लामची शहरे लुटणे या गुन्ह्यांमुळे व पातकांमुळे जिवंत ठेवण्यापेक्षा ठार मारणे हेच योग्य होते. शराच्या म्हणजे इस्लामिक कायद्याच्या व धर्माच्या अधिकाऱ्यांचा निर्णय किंवा त्यालाच फतवा असे म्हणतात आणि धर्माच्या व दौलतीच्या नेत्यांचा सल्ला त्या युद्धमान दरोडेखोरास ठार मारणेच योग्य आहे असा झाला होता. पुढे गुरु गोविंद सिंगांच्या खुनानंतर शिखांचे नेतृत्व बंदा सिंग बहादूर करीत होते. औरंगजेबाचा पंटू फारुख सियर याच्या कारकिर्दीत 1716 मध्ये बंदा सिंग व त्यांचे सुमारे 700 अनुयायी यांना धिंड काढून दिल्लीमध्ये आणण्यात आले होते. जो मुसलमान होण्यास तयार होईल त्याला जीवनदान देण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले होते. परंतु कोणीही मुसलमान होण्यास तयार झाले नाही. रोज 100 शिखांची याप्रमाणे आठवडाभरात 700 शिखांची धडे झाडांवर टांगण्यात आले होते. त्यानंतर 3 महिन्यांनी बंदा सिंग बहादूरला कुतुब मिनार जवळील बहादूरशहाच्या कबरीजवळ आणण्यात आले आणि त्याने इस्लाम स्वीकार करावा किंवा मृत्यू असे त्याच्यासमोर 2 पर्याय ठेवण्यात आले होते. बंदा सिंग बहादुराने मुसलमान होण्यास नकार दिला. त्यावेळी त्याचा 4 वर्षाचा मुलगा अजय सिंग याला त्याच्या मांडीवर ठेवून जल्लादाने त्या मुलाचा एक अवय लांब सुरीने कापला आणि त्याचे हृदय बंदा सिंह बहादुराच्या तोंडात कोंबले. त्यानंतर बंदा सिंगाचे डोळे काढण्यात आले, हातपाय छाटण्यात आले, तापवून लाल केलेल्या चिमट्याने त्याचे मांस ओढून काढण्यात आले आणि शेवटी त्याचा शिरच्छेद केला.
अशा पद्धतीने वेगवेगळी उदाहरणं समजून घेऊन युद्धामध्ये सापडलेल्या कैद्यांची कशा पद्धतीने या इस्लामी राजकर्त्यांनी अमानुषपणे छळ करून त्यांची कत्तल केली किंवा पाठामध्ये आपण सर्वसामान्यपणे समजून घेतलेले आहे. आजसाठी एवढंच. पुन्हा भेटू अशाच इतिहासातील रोचक आणि तथ्यपूर्ण माहितीसह आणि आपल्या न उलगडलेल्या इतिहासाला जाणून घेण्यासाठी. आम्ही बनवलेला व्हिडिओ आपल्याला आवडला असेल, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि खाली दिलेलं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ भेटत राहतील. जय हिंद, जय भारत.